नमस्कार, मी अश्विनीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। लहान आकाराची 5 बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहे। एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। कोथिंबीर, 1 चमचा मिरची पावडर, जिरे 1 चमचा थोडीशी बारीक करून घेतलेली आहे। 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा लसूण पेस्ट आणि तेल घेतले। सुरुवातीला आपण ही बटाटे थोडीशी स्मॅश करून घेऊया। आता त्यामध्ये कांदा घालूया। कोथिंबीर, मिरची पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, धना पावडर, हळद, चवीनुसार मीठ आणि लसूण पेस्ट हे चांगलं मिक्स करून घेऊया। हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे। त्याच्यात आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊ। त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावूया। अशा प्रकारे हे गोळे बनवून घ्यायचे आहेत। ते 5-6 ब्रेड घेतलेले आहेत, तर त्याच्या आपण कडा कापून घेऊया। ब्रेडच्या कडा कापून घेतलेल्या आहेत, तर त्यात आपण मिक्सरला फिरवून घेऊया। इथे मी 2 चमचे मैदा घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचेच पाणी घालूया। ते चांगलं मिक्स करून घेऊया। आणखी थोडंसं पाणी लागते, तर त्यामध्ये पाणी घालूया। जास्त पातळही नाही आणि घट्टही करायचं नाही। ब्रेड थोडेसे लाटून घेऊया, जास्तही लाटायचे नाहीत। अगदी थोडंसं ओला हात करून याला पाणी लावून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे थोडंसंच लाटून घेतलेलं आहे, तर त्यामध्ये हा बटाट्याचा गोळा भरून घेऊया। अशा प्रकारे पॅक करून घेऊ। आणि ह्या मैद्याच्या पिठामध्ये बुडवून घेऊन ह्या ब्रेडचं जे बारीक करून घेतलेलं होतं त्यामध्ये एकदा घोळसून घ्यायचं आहे। तर हा रोल तयार झालेला आहे। हा बाजूला ठेवूया आणि अशाच प्रकारे बाकीचे रोल पण बनवून घेऊ। हे आपले रोल बनवून तयार झालेले आहेत, तर ते आता आपण फ्राय करून घेऊया। त्यासाठी गॅस चालू केलेला आहे। गॅसवरती पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे। तेल हे गरम झालेलं आहे, तर ते आता आपण फ्राय करूया। एका बाजूने फ्राय झालं की पलटी करून दुसऱ्या बाजूने पण फ्राय करायचं आहे। खालच्या बाजूने फ्राय झालेला आहे, तर त्याच्यात आपण पलटी करून घेऊया। सर्व बाजूने तळून झालेला आहे, तर ते आता आपण काढून घेऊया।
राहिलेले रोल पण आपण तळून घेऊया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशाच प्रकारच्या विविध रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. थँक्यू.